हाय, स्नेहल्स रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजची आपली रेसिपी आहे देशी भेंडीची आमटी. आणि मस्त खमंग खूप चविष्ट लागते ही. त्याचं आता आपण साहित्य बघूयात. आपण 4 ते 5 भेंड्या मध्यम आकाराच्या चिरून घेतलेल्या आहेत, पातळ काप. आणि हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, त्यात लसूण जिरे घालून. आणि एक मोठा टोमॅटो आपण बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण कढई तापलेली आहे आपली. आणि भेंडी थोडीशी भाजून घेऊयात. जास्त डाग पडून नाही द्यायचे, मध्यमच भाजायचे. चला तर आपण छान भेंडी भाजून घेऊयात. आणि मस्त ही आजीची रेसिपी आहे, खूप खमंग लागते ही. आणि तुम्ही करून बघा. आणि प्लीज तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपली भेंडी भाजून तयार झालेली आहे. आपण जास्त डाग पडून नाही दिलेत आणि एकसारखी परतायची आहे. चला आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. एका प्लेटमध्ये काढल्यानंतर आपण कढई स्वच्छ करून घ्यायची आहे. आता आपण फोडणी करूयात. आपली कढई छान तापलेली आहे आणि आपण एक पळी तेल घातलेलं आहे. आपली पळी ही मध्यम आकाराची आहे, जास्त मोठी नाही आहे, जास्त छोटी नाही आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालतोय, बारीक चिरलेला. टोमॅटोसुद्धा आपण जास्त फ्राय नाही करायचं आहे. आपण एकसारखं टोमॅटो हलवून घेऊयात. मध्यम टोमॅटो भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळद घालायची आहे. आपण अर्धा चमचा हळद घालतोय. परत एकसारखं आपण मिक्स करूयात. आता आपण भेंडी घालायची आहे, भाजलेली भेंडी. आणि भेंडी जास्त भाजून नाही घ्यायची आहे, कारण त्याचा चिकटपणा जातो. आणि या आमटीसाठी आपण चिकट अशी भेंडी मस्त लागते. थोडंसं एक 5 ते 7 मिनटं आपण परतून घेऊयात. भेंडी आपली परतून झालेली आहे. आणि आता आपण 1 ग्लास आपण पाणी घालतोय. पाणी तुमच्या आवश्यकतेनुसार वापरा. 1 ते सव्वा ग्लास आपण पाणी वापरायचं आहे, कारण शिजण्यासाठी थोडंसं आपल्याला जास्त पाणी लागेल. अजून थोडं पाणी घालते मी. आणि मिरचीचा ठेचा म्हणजेच बारीक केलेली मिरची सुद्धा तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरायची आहे. हे आपण अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. तुम्हाला किती तिखट आवडेल याच्यावरती तुम्ही मिरचीचा ठेचा वापरायचा आहे. मी थोडासा जास्त घातलेला आहे, कारण मिरची थोडी कमी तिखट आहे. आणि तो तुमच्या आवडीनुसार वापरायचा आहे, तुम्हाला किती तिखट लागेल. आणि प्लीज करून बघा. जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता एक 10 मिनटं आपण उकळी आलेली आहे, 10 मिनटं आपण भेंडी शिजू द्यायची आणि एका बाउलमध्ये आपण सर्व करायची आहे. ही मस्त आपली देशी भेंडी तयार झालेली आहे. आणि थँक्यू.